सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी अर्थ ओवी 833. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, एकच प्राणीमात्राच्या समुदायात या गुणांनीच असा 4 प्रकारचा भेद केला आहे. त्या गुणांनी वेगवेगळे झालेले कर्मशास्त्र स्पष्टपणे दाखविते. तेच कोणत्या वर्णाला कोणते विहित कर्म आहे व त्यांचे लक्षण काय हे तुला आता सांगतो. शम अंतःकरणाची शांती. तर ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्री आपल्या पतीशी एकांती मोठ्या प्रेमाने अनुसरते, त्याप्रमाणे सर्व इंद्रियाच्या वृत्ती आपल्या हातात घेऊन जी बुद्धी आत्मस्वरूपास मिळते, असा जो बुद्धीचा अंतर्मुक्तीने होणारा लीनपणा, त्याला शम असे म्हणतात. तो सर्व गुणांमध्ये आरंभीचा पहिला गुण, त्यापासून सर्व कर्माचा आरंभ होतो. दम बाह्य इंद्रियाचा निग्रह. जो बाह्य इंद्रियाचे समुदाय विधीच्या दंडकाने पिटवून त्यांना अधर्माच्या मार्गाला कधीही जाऊ न देणे, तो शमाला सहाय्य करता असा दुसरा दम गुण आहे. आणि स्वधर्माच्या पद्धतीने जे जगणे, त्यास दम म्हणतात. तप. जसे सटवीचे षष्टी पूजनाचे रात्री दिव्याला विसंबत नाही, तसे सर्व काळ चित्तात ईश्वर स्वरूपाविषयीचा विचार करणे, त्याला तप असे नाव आहे. आणि हे ब्राह्मणाच्या कर्मातील तिसऱ्या गुणाचे स्वरूप आहे. शौचम अंतःशुद्धी व बहिःशुद्धी. शौच म्हणजे पवित्रपणा. हा निष्पाप असून तोही 2 प्रकारचा आहे. मन हे शुद्ध भावाने श्रद्धेने भरलेले असून सर्व शरीर विहित सत्कर्माने सुशोभित झालेले आहे. असा अंतर्बाह्य शुचीपणा भरलेला असून जे चांगले जगणे, त्याला पार्था शौच असे नाव आहे व तो ब्रह्मकर्मापैकी 4था गुण आहे. शांती म्हणजे क्षमा. पृथ्वीप्रमाणे नेहमी जे सर्वतोपरी सहन करणे, त्याला अर्जुना क्षांती क्षमा असे म्हणतात. तो गुण जेथे 5वा आहे, तो सप्तस्वरात पंचेश्वर जसा अतिमधुर आहे, तसा ब्राह्मण कर्मातील हा गुण होय. अर्जवम म्हणजे मनाचा सरळपणा. आणि वाकड्या अशा ओघामधूनही ती गंगा जलप्रवाह रूपाने सरळच वाहते, किंवा उसाची पेरी जरी वाकडी वळलेली असली तरी त्याची गोडी ज्याप्रमाणे सरळ सारखीच असते, त्याप्रमाणे आपल्यास त्रास देणाऱ्या प्रतिकूल जीवाविषयी देखील असणारा जो चांगला सरळपणा, त्यासच अर्जव असे म्हणतात व हा ब्राह्मण कर्मापैकी 6वा गुण आहे. ज्ञानम म्हणजे आत्मादी पदार्थाचे ज्ञान. माळी हा कष्ट करून प्रयत्नाने झाडांचे मुळास पाणी घालतो, पण तो आपले सर्व श्रम जसे फळ आल्यावर त्यात सार्थकी लागिले असे समजतो, तसे शास्त्रोक्ताचरण करणे व त्यामुळे एक ईश्वर प्राप्ती संपादन करणे, हे जे दृढ निश्चयाने समजणे, ते येथे ज्ञान होय. ते ज्ञान ज्या ब्रह्मकर्मापैकी 7वा गुण होय. आणि त्याचप्रमाणे विज्ञान हे मात्र अशा स्वरूपाचे आहे की विज्ञानम शास्त्रार्थाचा अनुभव. सत्वशुद्धीच्या वेळी शास्त्र विचाराने व ध्यानाच्या अभ्यासाने ईश्वरूप तत्वातच जी बुद्धी निश्चयाने मिळते, अर्जुना, तेच ते विज्ञान आहे व ते गुणकर्मातील 8वे गुणरत्न आहे. आस्तिक्यम श्रद्धाळूपणा. आस्तिक्य हा 9वा गुण आहे असे समजावे. हे राजमुद्रांकित असलेल्या कोणत्याही मनुष्याला सर्व प्रजाजन जसे मानतात, त्याप्रमाणे शास्त्राने स्वीकारावे म्हणून सांगितलेल्या सर्व मार्गांना जे आदराने मानणे, याला आस्तिक्य असे म्हणतात. तो ब्राह्मण कर्मापैकी 9वा गुण आहे व याच आस्तिक्य गुणामुळे ते ब्राह्मण कर्म सर्व खरे सिद्ध होते. याप्रमाणे शमाधिक 9 गुण जेथे ज्या कर्मात निर्दोष दृष्टीस पडतात, ते ब्राह्मणाचे स्वाभाविक कर्म आहे असे समज. तो ब्राह्मण या 9 गुणांचा समुद्रच आहे. ज्याप्रमाणे सूर्य स्वभावतःच प्रकाशरूप असतो, त्याप्रमाणे तो ब्राह्मण हा जणू 9 गुणरूपी रत्नांचा हार न घालता स्वाभाविकच ल्यालेला असतो. अथवा चाफ्यांचा वृक्ष चाफ्यांच्याच फुलांनी जसा सदा सुशोभित बोजलेला असतो, अथवा चंद्र आपल्या प्रभेने जसा सदा शुभ्र प्रकाशित असतो, किंवा चंदन आपल्या परिमळाने जसा सदाचाच चर्चित असतो, तसे 9 गुणरूप रत्नजडित दागिना म्हणजे ब्राह्मणाचे अव्यंग निर्दोष अलंकार असते व तो अलंकार ब्राह्मणाचे अंग सोडून कधीच राहत नाही. आता हे धनंजया, क्षत्रियांना उचित जे कर्म आहे ते मी सांगतो, ते आपल्या बुद्धी सर्वस्व चातुर्याने ऐक. शौर्य. सूर्य हा प्रकाश पाडण्याच्या बाबतीत जशी दुसऱ्याच्या सहाय्याची मुळी अपेक्षा करीत नाही, किंवा सिंह आपल्या पराक्रमाच्या बाबतीत सोबत्याची मदतीची अपेक्षा गरज बाळगीत नाही, तसा दुसऱ्याच्या साह्या वाचून जो स्वयंभू अंगानेच बलवान व अन्य साह्य निरपेक्ष उत्कर्षास आलेला असतो, तो क्षात्र प्रकृतीचा पहिला शौर्य सम्यक श्रेष्ठ गुण आहे.
तेज. सूर्याच्या प्रकाशाच्या सामर्थ्याने कोट्यावधी नक्षत्रे निस्तेजित होऊन लोपतात, परंतु चंद्रासह वर्तमान ती सर्व कोट्यावधी नक्षत्रे जरी असली तरी सुद्धा ती सूर्याचा लोप करण्याविषयी असमर्थ असल्यामुळे त्यांच्याकडून सूर्य लोपत नाही. से आपल्या सामर्थ्याने व महत्वाच्या गुणाने सर्व जगाला आश्चर्यचकित करून टाकणे व कसलाही प्रसंग आला तरी आपण न घाबरता कशानेही चळढळ होऊ न देणे, असे ते निश्चयात्मकतेचे, पाणीदारपणाचे प्रशंसनीय तेज त्या त्या क्षात्र प्रकृतीच्या कर्मात दुसरा गुण होय. धृती, धैर्य. धीर हा त्याच प्रतीचा क्षत्रिय कर्मातील तिसरा गुण आहे. आकाशही कोसळून अंगावर पडले तरीही ज्याच्या बुद्धीचे डोळे मन हे झाकले जात नाहीत, म्हणजे धाक उत्पन्न होत नाही, त्याचे नाव धैर्य होय. दाक्षम म्हणजे दक्षता. पाणी वाटेल तेवढे खोल असले तरी असो, पण कमळ हे पाण्याला जिंकून वर येते व विकसित होते, किंवा आकाश हे उंची विषय हव्या त्या पदार्थात जिंकते, त्याप्रमाणे नाना प्रकारचे प्रसंग प्राप्त झाले तरी त्या जिंकून त्या अनेक अवस्थांमुळे बुद्धीत फळणारे अर्थ, प्रतिफलित उत्पन्न होणारे जे अनेक विकार, त्यास वेज देणे, बुद्धीने भेदन करून जिंकून त्यातून पार पाडणे, असे जे बुद्धीचे अढळ असणे, साध्यरूप अर्थास धरून असणे, याप्रमाणे सावधगिरी ठेवणे, त्यालाच दक्षता म्हणतात व तो क्षात्र प्रकृतीच्या कर्मातील चौथा गुण आहे. युद्धे अपलायनम, युद्धातून पळून न जाणे, आणि लोकोत्तर युद्ध पराक्रम हा त्याच क्षात्र प्रकृतीचा पाचवा गुण होय. सूर्यकमळाची तोंडे जशी नेहमी सूर्याच्या सन्मुखच असतात, तसे नेहमी शत्रूच्या समोर असणे, शत्रूस पाठ न दाखविणे, हा क्षात्र प्रकृतीच्या कर्मातील सगळ्या गुणांमध्ये पाचवा गुण इंद्राप्रमाणे सर्वश्रेष्ठ आहे. दानम, औदार्य. आणि वृक्ष आपल्याला आलेली पाने, फुले व फळे ही जशी अर्पण करण्याच्या बाबतीत उदार असतो, अथवा कमळ समुदाय आपला परिमळ देण्याविषयी जसे उदार असतो, अथवा वाटेल त्याला ज्याला जितके हवे असेल तितके त्याने चांदण्याचे सुख घ्यावे, तसे दुसऱ्या याचकाच्या इच्छेप्रमाणे त्यास हवे ते देणे, याला अमर्याद विपुल दान असे म्हणतात. ते क्षात्र प्रकृतीच्या कर्मात सहावे गुणरत्न होय. ईश्वर भाव. आज्ञेचे राहण्याचे जे एकच स्थान होणे, म्हणजे सर्वजण ज्याची आज्ञा मानतात तो क्षत्रिय होय. आपल्या हस्तपादाधिक अवयवांचे चांगले पोषण केले असता त्याकडून जसे आपल्या आवडीनुसार वाटेल ते काम करून घेता येते, त्याप्रमाणे प्रजेचे प्रेमाने वात्सल्य भावाने पालन केले असता त्या प्रजेचा उपभोग राजाला वाटेल तसा घेता येतो, त्यालाच ईश्वर भाव नियामक शक्ती असे म्हणतात. असा जो सर्व सामर्थ्याचा आधार आहे तो ईश्वर भाव या क्षात्र प्रकृतीच्या या सर्व गुणांचा राजा असा सातवा गुण होय. तो जणू काय सप्तर्षीच्या चांदण्याने जसे आकाश सुशोभित दिसते, त्याप्रमाणे जे कर्म या शौर्याधिक उत्तम अशा 7 गुणांनी विशेष सुशोभित असते. अशा प्रकारे या 7 पवित्र लोकोत्तर गुणांनी या जगात जे कर्म पवित्र झालेले असते ते क्षात्र प्रकृतीचे स्वाभाविक सहज कर्म आहे. असा जो पुरुष तो क्षत्रिय मनुष्य नव्हे तर सत्वगुणरूपी सोन्याचा मेरू पर्वतच होय, म्हणून तो सप्तगुणरूपी किंवा क्षात्र धर्मरूपी स्वर्गाला जणू धारण करणारा आधार आहे. किंवा हे कर्म नव्हे तर सप्तगुणरूपी समुद्रांनी चांगली वेष्टिलेली ही क्षात्र प्रकृती रूप पृथ्वी आहे व ती भोगीत आहे. अथवा सप्तगुणरूपी ओघांनी युक्त वाहणारी क्षात्र क्रियारूपी गंगा ही या जगी क्षात्र प्रकृती धारण करणाऱ्या या महोदधीला आश्रय करून मिळून जशी शोभत आहे. या सर्व गोष्टींचे फार वर्णन राहू दे. क्षात्र प्रकृतीच्या जातीला शौर्यादी गुणात्मक कर्मे ही स्वाभाविक आहेत. वैश्य जातीला जे योग्य कर्म आहे ते तुला सांगतो ते ऐक. 1. कृषी. शेत, बीज, नांगर इत्यादी साहित्य भांडवल मिळवून त्यांच्या आधारामुळे पुष्कळसा नफा मिळविणे. कृषी कर्म शेतकी करून जगणे. गायीचे संरक्षण करून राहणे. वाणिज्य संवंग स्वस्त वस्तू घेऊन उचित महाग दराने विकणे. वैश्य जातीला एवढाच कर्मसमुदाय आहे, तो करून निर्वाह करणे हाच त्यांना स्वाभाविक धर्म आहे असे समज. आणि वैश्य, क्षत्रिय व ब्राह्मण हे तिन्ही वर्णे द्विजन्मे आहेत, म्हणून त्यास द्विज हे नाव आहे व यांची सेवा करणे हेच क्षुद्र वर्णाचे स्वाभाविक कर्म आहे. परंतु द्विजांच्या सेवे वाचून शूद्रांना दुसरे कर्मच करणे शास्त्राने सांगितले नाही. या प्रकारे करून 4 वर्णाची उचित अशी कर्मे तुला सांगितली. आता अर्जुना, ज्याप्रमाणे श्रोत्रादी इंद्रियांना शब्दाधिक विषयांचे योग्य उचित आहे, त्याप्रमाणे या 4 वर्णांची निरनिराळी कर्मे
त्या त्या वर्णाला कशी शोभतात ते स्पष्ट करून सांगतो. मेघापासून पडलेल्या उदकास योग्य स्थान म्हणजे नदीच होय, नदीस उचित स्थान म्हणजे समुद्रच होय. तसे वर्णाश्रम धर्माप्रमाणे जे आवश्यक विहित नित्य नैमित्तिक कर्तव्य कर्म ज्याच्या भाग्याला आले असता ते करणे गौरांगात जसे गोरेपण शोभा देते तशी त्या वर्णाला अत्यंत शोभा येते. त्या स्वाभाविक विहित कर्माचे शास्त्रात सांगितल्याप्रमाणे विचार करून आचरण करण्याविषयी आपली बुद्धी समजूत निश्चित दृढ करावी. जसे मूळचे आपल्या जवळचेच रत्न असले तरी पण ते रत्न पारख्याच्या हातून पारखून घ्यावे लागते, तसे आपल्या वाटेस आलेले स्वकर्म शास्त्राच्या आधाराने ठाम समजून घ्यावे. जसे आपल्याजवळ दृष्टी असते तरी पण दिव्या वाचून तीच रात्रीस उपयोगी होत नाही, किंवा मार्ग जर न सापडला तर पाय असताही त्याचा काही उपयोग होणार. म्हणून जातीप्रमाणे आपल्यात जो जो योग्य अधिकार असेल तो आपापला अधिकार आपण आपल्या शास्त्रापासून किंवा शास्त्रज्ञापासून समजून घ्यावा. मग अर्जुना, दिवा जसा आपल्या घरात असलेलाच ठेवा आपल्या डोळ्यास दाखवितो, तेव्हा तो घेण्याविषयी काही प्रतिबंध असतो काय? तसे स्वभावतः आपल्या वाट्यास आलेले व शास्त्राने खरे निश्चित केलेले असे जे आपले विहित कर्म त्याचे जो आचरण करतो, पण आळस सोडून व फलेच्छा टाकून मोठ्या हौशेने शरीराने मनापासून जीवाभावाने कर्मारंभ करून त्याच ठिकाणी जो आपला सर्व भर ठेवून सर्व कर्मे करीत असतो, पाणी ओघात पडल्यावर जसे त्याहून भलतीकडे जाऊन वेगवेगळ्या ओघाने वाहने जाणत नाही, तसे व्यवस्थित होऊन यथाशास्त्र आचरण करीत राहतो. अर्जुना, याप्रमाणे जो विहित कर्माचे स्वतः आचरण करतो तो पुरुष मोक्षरूप घराच्या अलीकडच्या वैराग्यरूपी दारात प्राप्त होतो. कारण अकरण शेन यागादिकांचे वेदात विधान असले तरी तो पापजनक असल्यामुळे तो वेद तात्पर्याचा विषय नाही, म्हणून तो अकरणीय आहे. किंवा विहित कर्म मुळीच न करणे याचा आपल्याशी संबंध येऊ दिला नाही व निषिद्ध या कर्माचा आपल्याशी संबंध होऊ देत नाही. म्हणून आत्मप्राप्तीस विरुद्ध असा जो संसार त्याच्या भयापासून तो मुक्त होतो. तसेच काम्य कर्माकडे जो चुकूनही कौतुकाने पाहत नाही किंवा वळतही नसल्यामुळे स्वर्गादी फलभोगरूपी चंदनाचाही खोडा पायात घालण्यास आणला तरी पाय अडकून घेत नाही. आणि दुसरे जे नित्य कर्म त्याच्या फलाचा त्याग केल्यामुळे तेही तो संपवितो. यामुळे तो मोक्षाच्या शिवेवर प्राप्त होऊ शकला. अशा युक्तीने कर्माचे निरसन करून शुभाशुभ पाप पुण्यात्मक संसाराकडून तो टाकला जातो व मोक्षाचे द्वार जे वैराग्य तेथे येऊन उभा राहतो. काय त्या वैराग्याची थोरवी सांगावी? अरे, जे वैराग्य सकळ भाग्याची सीमा होय व जे वैराग्य मोक्ष लाभाचे ज्ञान निश्चय करून देणारे आहे, अथवा जे वैराग्य कर्ममार्गाचे श्रम परिहारक होण्याचे अंतिम स्थान होय, ज्या वैराग्याने मोक्षफल प्राप्त करून देण्याची जणू काय जामीनच आपल्याकडे घेतली आहे, किंवा जे वैराग्य सत्कर्मरूप पुण्यरूप वृक्षाचे फुलच आहे, त्या वैराग्यरूपी फुलावर साधक पुरुष भ्रमराप्रमाणे पाऊल ठेवतो. अर्जुना, सूर्योदयाची वार्ता सांगणारा वर्धव्याप्रमाणे जसा अरुणोदय आहे, आत्मज्ञानरूपी स्वच्छ निरभ्र दिवस उजाडत आहे, अशी वर्धव्याप्रमाणे पूर्वी सूचना देणारा वैराग्य हा जणू अरुणोदयच होय. त्या वैराग्याची त्यास प्राप्ती होते. आत्मज्ञान रूप हेच कोणी एक निधान व ते ज्या वैराग्यरूपी दिव्यांजनाने हातास येते, ते वैराग्यरूपी दिव्यांजन जो जीवे भावे करून आपल्या बुद्धिरूप डोळ्यात धारण करतो. अर्जुना, अशा प्रकारे या विहित कर्माला अनुसरून आचरण केले असता त्याला मोक्ष प्राप्तीची योग्यता प्राप्त होते. हे पांडवा, हे विहित कर्म म्हणजे आपल्या कल्याणाचा अद्वितीय जिव्हाळा एकमेव जीवनच होय. आणि त्या विहित कर्माचे आचरण करणे म्हणजे मी जो सर्वात्मक ईश्वर त्या माझी ही परमश्रेष्ठ सेवा होय. संपूर्ण भोगासह पतिव्रता स्त्री आपल्या प्रिय पतीबरोबर क्रीडा करते, त्याचेच नाव तिने सर्व तप आचरले असे आहे. किंवा बाळाला जगण्याला एक आई वाचून दुसरे काय साधन आहे? तर काहीच नाही. म्हणून तिचाच अनन्य होऊन आश्रय करावा, हा त्या बालकाचा परमश्रेष्ठ धर्म आहे. अथवा केवळ पाणी आपले जीवन म्हणून समजून गंगेस न सोडता मासा राहिला तर मासा तेथे राहिल्याने जसा सर्व तीर्थाच्या सहवासाला समुद्राला सहज प्राप्त होतो, तसे सर्व लाभाच्या प्राप्तीला आपल्या विहित कर्माच्या आचरणास न विसरणे हा उपाय आहे. त्या वाचून दुसरा उपायच नाही. व त्याचेही निश्चयाने न विसरता आचरण असे करावे की जे केले असता जगन्नाथ जो ईश्वर त्यावरही आपले ओझेच पडेल. खरा विचार केला तर त्याला जे विहित उचित कर्म नेमलेले सांगितलेले आहे तेच त्याने करावे, हेच ईश्वराचे मनोगत आहे. म्हणून
ते विहित कर्म केले असता निसंशय तो ईश्वर प्राप्त होतो. पूर्वीची एखादी दासी असूनही जर एखाद्या राजाच्या मनोगताच्या कसोटीस उतरली तर प्रथमची दासी पण तीच पुढे सर्वांची स्वामिनी मालकीन होते, किंवा स्वामी कार्यार्थ जो आपले शीर खर्च करणारा त्याला स्वामी जसा इनामपत्र करून देऊन त्याचा आपले दप्तरी दाखला ठेवतो, तसे स्वामीच्या मनोभावाप्रमाणे वागण्यास न चुकणे हीच त्याची परमसेवा होय. व या वाचून दुसरे काही कृत्य करणे ते अर्जुना वाणिज्य कर्माप्रमाणे निव्वळ व्यापार आहे. म्हणून विहित कर्म केले म्हणजे ते कर्म केले असे नव्हे, तर ज्या परमात्म्यापासून ही सर्व भूते उत्पन्न झाली त्यांचे मनोगतच आपण पाळले असे होते. तो परमात्मा अज्ञानरूपी चिंध्या गुंडाळून जीवरूपी बाहुल्या तयार करतो आणि सत्व रज व तम अशी 3 पदरी अहंकाररूपी दोरीने त्यांना खेळवीत आहे. दिवा जसा एकमेव तेजाने अंतर्बाह्य भरलेला असतो, तसे ते परमात्म्यानेच हे सर्व जग अंतर्बाह्य ओतप्रोत भरलेले आहे. वीरा अर्जुना, त्या सर्वात्मक ईश्वराची स्वकर्मरूपी पुष्पांनी पूजा केली असता ती पूजा त्याला अपार परमसंतोषाला कारणीभूत होते. म्हणून त्या पूजेच्या योगाने संतुष्ट प्रसन्न झालेल्या आत्मराजाकडून त्या भक्ताला वैराग्य सिद्धी हाच खरोखर प्रसाद दिला जातो. जी वैराग्य दशा प्राप्त झाली म्हणजे त्या अवस्थेत ईश्वराचा छंद वेध लागल्यामुळे हे सर्वही संसार स्वर्गादी विषय वमनप्राय आवडेनासे होते. ज्याप्रमाणे आपल्या प्रिय पतीच्या वियोगाने विरहिणी स्त्रीस लागणाऱ्या ध्यासामुळे जिवंत राहणे देखील नकोशे त्रासदायक होते, त्याप्रमाणे संसारातील जी काही सर्व दुःखे आहेत ती त्याला खरोखर दुःखवत भासू लागतात. ईश्वराचे यथार्थ अपरोक्ष ज्ञान उदय न होता त्याचे पूर्वी ज्या ईश्वराच्या ध्यासाने तन्मयता प्राप्त होते अशी बोधाची योग्यता त्याला लाभते. यास्तव ज्याच्या मनात मोक्ष प्राप्त व्हावा अशी इच्छा असेल व त्याकरिता अंगाने व्रताचरण करीत असेल त्याने स्वधर्माने परम आस्थेने आचरण करावे. अरे, आपला हा स्वधर्म जरी आचरण करण्यास कठीण असला तरी त्यापासून परिणामी जे मोक्षरूपी मोठे फल प्राप्त होणार त्या परिणामावर लक्ष ठेवले पाहिजे. कडुलिंबाचे सेवन केले असता जर आपल्याला तो निंब सुखकर होत असेल तर त्याच्या कडूपणास कंटाळू नये. केळ विण्याचे पूर्वी तिच्या झाडाकडे पाहिले तर अशा निराशा होतो आणि तशा स्थितीतच जर ती झाडे तोडून उपटून टाकली तर त्यापासून उत्तम चांगली फळे कोठून प्राप्त होणार. त्याप्रमाणे स्वधर्म आचरणास कठीण आहे असे पाहून तो कडून केला म्हणजे त्याचा त्याग केला तर तो मोक्ष सुखाला अंतरलाच नाही का. आणि समज आपली आई जरी कुरूप कुबडी असली तरी ज्या तिच्या प्रेमामुळे आपण जगतो ते तिचे प्रेम काही खरोखर वाकडे नाही. एरवी तर दुसऱ्या स्त्रिया जरी रंभेहून सुस्वरूप अशा असल्या तरी त्या बालकाला त्या घेऊन काय करायचे आहेत. पाण्यापेक्षा तुपात पुष्कळ गुण आहेत हे अगदी खरे, पण त्या तुपात माशाला ठेवून काय उपयोग, तो जगेल काय. जे सर्व जगाला विष आहे तेच विष त्यातील किड्याला अमृत जीवन आहे, आणि गुळ जो साऱ्या जगाला गोड आहे तोच त्या किड्यांना मृत्यूमारक आहे. म्हणून शास्त्राने ज्याला जे विहित कर्म सांगितले व ज्याच्या आचरणाने संसाराचे धरणे फिटते बंधन तुटते ते विहित कर्माचरण कितीही कष्टसाध्य असले तरी त्याने तेच विहित कर्माचरण करावे. याकरिता आपल्या जाती स्वभावानुसार आपल्या वाट्यास आलेले जे कर्म आपले आहे त्याचे जो आचरण करतो त्यानेच कर्म बंधाला जिंकले असे समज. म्हणून अर्जुना, परधर्माचा त्याग करावा व स्वधर्माचे आचरण करावे असा नियम नको का करायला. जर असा नियम न केला तर आत्मा जोपर्यंत यथार्थ अनुभूती दृष्ट्या दृष्ट झाला नाही तोपर्यंत कर्म करण्याचे राहिले काय तर नाही. म्हणून ते स्वकर्म अवश्य केलेच पाहिजे, आणि ते कोणतेही कर्म करणे म्हटले तरी त्यात आरंभी सायास कष्ट हे आहेतच. याचकरिता कोणतेही कर्म केले तरी त्यात प्रारंभी आयास आहेतच. तर मग स्वधर्माचे आचरण करण्यात काय दोष आहे. स्वधर्म आचरणाने दोष का लागेल. सरळ वाटेने चालावायचे झाले तरी पायच शिनवावे लागतात, आणि आडरानात धावत भटकायचे झाले तरी तेथेही ती स्थिती पायच शिनवावे लागतात. अर्जुना, दुसरे असे की प्रवासात जाताना पदरात शिळा किंवा शिदोरी फराळाचे हे दोन्ही जरी बांधले तरी ओझ्याचा भार सारखाच होतो. तर जे ओझे वाहिल्याने 20व्या मुक्कामाच्या ठिकाणीची सोयीस्कर होईल तेच ओझे घ्यावे. प्रवासास जाताना पदरात शिळा किंवा शिदोरी फराळाचे हे दोन्ही जरी बांधले तरी ओझ्याचा भार सारखाच होतो, परंतु जे ओझे वाहिल्याने 20व्या मुक्कामाच्या ठिकाणी सुखकर होईल तेच ओझे घ्यावे. सहज विचार करून पाहिले तर धान्य काढणे आणि भूस काढणे त्यात काढताना श्रम सारखेच पडतात, अथवा
श्वानाचे मांस शिजविण्याकरता जितके श्रम होतात तितके श्रम होमाकरिता पुरुडाशादी अवतीसाठी शिजविण्याच्या अन्नासही सारखेच आहेत. हे विचक्षणा, दह्याच्या किंवा पाण्याच्या घुसळण्याला लागणारे श्रम सारखेच आहेत, अथवा वाळू किंवा तीळ घाण्यात गाळण्याचे श्रमही सारखेच आहेत. हे बघ अर्जुना, नित्य होम करण्याकरिता किंवा आग लावण्याकरिता विस्तव फुंकून पेटविण्याच्या वेळी धूर हा दोघांचाही सोसावा लागणे हे सारखेच आहे. अथवा लग्नाची बायको किंवा एखादी ठेवलेली स्त्री या दोघींनाही पोषण करण्यात जर सारखाच खर्च लागतो, तर मग एखादी स्त्री जवळ ठेवून अपकीर्तीचा डाग का लावून घ्यावा? क्षत्रियास पाठीकडच्या बाजूला लागलेल्या घावामुळे जर मरण चुकत नाही, तर शत्रूसमोर उभे राहून युद्ध करून पराक्रम का करू नये? कुलस्त्री दुसऱ्याच्या घरात शिरूनही जर ती दांडक्याच्या तडाखे सहन करीत असेल तर तिने आपल्या लग्नाच्या पतीला व्यर्थ सोडले असे नाही का होत? त्याप्रमाणे पाहिजे ते कर्म केले तरीही ते श्रमल्याविना, दुःख सोसल्याविना उत्पन्न होत नाही. तर बापा, विहित स्वधर्माचरण करणे कठीण आहे असे कोणत्या तोंडाने शब्दाने म्हणता येईल? पंडुसुता, ज्याच्या सेवनाने जीवितास अमरत्व प्राप्त होते, असे जे अमृत ते अल्प, अगदी थोडेच प्राप्त करून घेण्यासाठी सर्वस्व खर्च झाले तरी ते होईना का? आणि जे प्याले सेवन केले असता सर्व सुखाचा नाश होऊन आत्महत्या करून मरून जावे लागते, ते विष मुद्दाम द्रव्य खर्च करून विकत घेऊन कशाला प्यावे? त्याप्रमाणे इंद्रियांना सीन देऊन व आयुष्याचे दिवस खर्च करून निषिद्ध कर्माचरणाने पापाचा संचय केला असता त्यास दुःख वाचून दुसरे फल आहे काय? म्हणून ज्या स्वधर्माचेच आचरण केले असता तो आपल्या श्रमांचा परिहार करून उचित आणि परम पुरुषार्थरूप सर्वश्रेष्ठ असा जो मोक्ष त्याची जो प्राप्ती करून देईल, त्या स्वधर्माचे आचरण करावे. याकरिता ज्याप्रमाणे संकट समयी सिद्ध मंत्रास विसरू नये, त्याप्रमाणे स्वधर्माच्या आचरणालाही विसरू नये. अथवा समुद्रात पडलेल्याने नावेला विसरू नये किंवा महारोग्याने दिव्य औषधाला विसरू त्यागू नये. त्याच विचाराने या जगी स्वकर्माचे आचरण करण्यासच विसरू नये. मग हे कपिध्वजा, याच विहित सत्कर्मरूप स्वकर्माच्या महापूजेने संतुष्ट झालेले ईश्वर चित्तातील तम व रज या गुणांचा नाश करून आपली स्वकर्माचरण करणाऱ्यांची उत्कंठा शुद्ध सत्वगुणाला मार्गाला आणतो आणि संसार व स्वर्ग हे काळकूट विषाप्रमाणे आहेत असे वाटावयास लावतो. नंतर किंबहुना पूर्वी श्लोक 45 यातील संसिद्धी या पदाचे वैराग्य रूपाने जे वर्णन केले, ते आपले वैराग्य रूप स्थान ईश्वर प्रसादाने तो मिळवितो. मग हे वैराग्य भूमिका जिंकल्यावर तो साधक जी त्याची योग्यता सर्वत्र जसा होतो व तसा झाला, म्हणजे त्यास अर्थात पूर्णत्वास पावलेल्या त्या पुरुषाला जे लाभ ते प्राप्त होते ते आता सांगतो. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी अर्थ ओवी 956. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे कपिध्वजा, याच विहित सत्कर्मरूप स्वकर्माच्या महापूजेने संतुष्ट झालेला ईश्वर चित्तातील तम व रज या गुणांचा नाश करून आपली स्वकर्माचरण करणाऱ्यांची उत्कंठा शुद्ध सत्वगुणाच्या मार्गाला आणतो आणि संसार व स्वर्ग या काळकूट विषाप्रमाणे आहेत असे वाटावयास लावतो. ईश्वर प्रसादाने साधक वैराग्य भूमिका जिंकल्यावर तो जसा होतो व तसा झाला, म्हणजे त्यास अर्थात पूर्णत्वास पावलेल्या त्या पुरुषाला जे लाभ ते प्राप्त होते ते आता सांगतो. वारा जसा पडद्याच्या जाळ्यात इकडून तिकडे जाताना अडकत नाही, तसा तो साधक देह आदी करून पसरलेला जो संसार रूपी पाश त्यात तो असूनही सापडत नाही. जसे पिकण्याच्या वेळी फळ देठास धरीत नाही किंवा देठही त्या फळास धरीत नाही, तसे संसार अधिकावरील सर्व स्नेह ममता निर्जीव लुळी पडते. ज्याप्रमाणे जे विषाचे पात्र आहे त्याला हे माझे आहे असे कोणी म्हणत नाही, त्याप्रमाणे पुत्र वित्त व स्त्री हे जरी आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या आज्ञेत वागत असले तरी ती विषाप्रमाणे माझी नाश करणारे आहेत असे समजून माझे आहेत असे म्हणत नाही. जसा कडक पदार्थाच्या योग्य हाताला चटका बसताच मनुष्य हात एकदम मागे घेतो, तशी त्याची बुद्धी सर्व विषयांपासून एकदम मागे परतून अंतर्मुख होऊन हृदयाच्या एकांतात प्रवेश करते, आत्मविचाराकडे लागते. ज्याप्रमाणे राजाने दासी शपथ घातली असता ती स्वामीच्या भीतीने त्याची ती शपथ आज्ञा मोडीत नाही, त्याप्रमाणे या साधकाने अंतःकरणात शपथ घातली आहे की तू बाह्य विषयाकडे जाऊ नकोस, तुला माझी शपथ आहे. त्या शपथेस भिवून त्या अंतःकरण विषयाकडे बाहेर येऊन त्या साधकाची शपथ मोडीत नाही. तसे अर्जुना, ऐक्याच्या मुठीमध्ये चित्त धरून चित्त एकाग्र स्थिर करून
त्याला आत्म्याच्या छंदास प्रयत्नाने लावतो, त्यावेळेस जसा अग्नी राखेत पुरला दडपून ठेवला असता म्हणजे धूर आपोआप राहतो, तशी इहपर अनुकूल विषयांची जी इच्छा ती सहजच नष्ट होते. म्हणून निग्रहपूर्वक अंतर्मुख झालेल्या मनातून इच्छा ही आपोआपच नाहीशी होते. अशा उपर्युक्त भूमिकेला तो साधक प्राप्त होतो. हे बघ अर्जुना, देहादी प्रपंच सत्य असल्याचा विपरीत बोध सगळा मावळून त्याच्या अंतःकरणात खरा आत्मबोधाचा निश्चय दृढ होतो. जसे साचविलेले पाणी रोज खर्च केले म्हणजे ते संपते, तसे प्रारब्ध कर्म ही भोगांती सरते आणि अहंकर्तृत्व भावना, राग द्वेष मुलकता नसल्यामुळे नवीन क्रियमान काहीच करण्यास उपयोगी पडत नाही. कर्तृत्व बुद्धी नसल्यामुळे त्या कर्माचा असंश्लेष असंबंध होतो. अर्जुना, अशा प्रकारे कर्माची साम्य अवस्था प्राप्त होते, तेव्हा मग श्री गुरु आपण होऊन सहजच खात्रीने भेट देतातच. रात्रीचे 4 प्रहर संपले म्हणजे मग अंधकाराचा नाश करणारा जो सूर्य तो दृष्टीस पडतच असतो, अथवा फळाचा घड येऊन तो ज्याप्रमाणे केळीची वाढ खुंटवितो, त्याप्रमाणे श्रीगुरु हे जिज्ञासूला भेटून तसाच प्रकार करतात. जिज्ञासूंची भ्रांती निवृत्त करून कर्मकर्तृत्वच बंद करतात. मग पौर्णिमेने अलिंगिलेला चंद्र ज्याप्रमाणे आपल्या स्वरूपावरील कलेचा कमीपणा मुळीच राहू देत नाही, त्याप्रमाणे हे वीरश्रेष्ठा, श्रेष्ठ वीरा, श्री गुरु कृपा झाली म्हणजे त्यामुळे जिज्ञासूला कोणतीही उणीव न राहता पूर्णत्वच लाभते. त्यावेळी अज्ञान म्हणून जेवढे असते तेवढे सर्व त्यांच्या कृपेनेच नष्ट होते आणि रात्रीबरोबरच जसा अंधार नाहीसा होतो, त्याप्रमाणे अज्ञानाचा नाश झाला म्हणजे त्याबरोबर अज्ञानाच्याच पोटात असणारी जी कर्ता, कर्म आणि कार्य ही त्रिपुटी असते तीही नाश पावते. जशी गर्भिणी मारली असता पोटातील गर्भास निराळे मारावे लागत नाही, तर तो गर्भ आपोआपच मरतो, तसा अज्ञानाचा नाश झाला म्हणजे त्याबरोबरच तत्कार्य रूप सर्व कर्माचाही नाश होतो. अशा सर्व प्रकारे कर्माचा समूळ अज्ञानासह वर्तमान नाश होणे हाच संन्यास म्हणजे समूळ कर्मत्याग संभवतो. असा सर्व कर्मास कारणीभूत अशा मूळ अज्ञानाच्या त्यागाने जेव्हा सर्व दृश्य पदार्थाचा ठाव ठिकाण नष्ट म्हणजे बाधित होतो, तेव्हा मग जे जाणावायचे ते अधिष्ठान आत्मतत्व तो आपण स्वतःच असतो. मनुष्य झोपेतून जागा झाल्यानंतर आपण डोहात बुडत असल्याचा जो त्याला स्वप्नात भ्रम झाला होता, तो सत्य मानून त्या स्वप्नातील डोहातून आपण आपल्याला काढण्याविषयीच खटपटीत जाणे आवश्यक आहे काय? त्याप्रमाणे मी आपले आत्मस्वरूपात जाणत नव्हतो, आता मी आपले यथार्थ स्वरूप जाणेन व त्याचे दुःस्वप्न अनिष्ट स्वप्न सदाने संपले आणि ज्ञेय व ज्ञाता अशा भेदाविना केवळ चिदाकाश म्हणजे दृढमात्र स्वरूपच तो होतो. अर्जुना, आपल्या मुखाच्या प्रतिबिंबासहित आरसा दूर नेला असता ज्याप्रमाणे पाहणारा हा पाहतेपणाशिवाय राहत असतो, त्याप्रमाणे अज्ञान जे गेले ते एकटे न जाता त्याचे नाशक व सापेक्ष अशा यथार्थ ज्ञानालाही घेऊन गेले. मग केवळ निष्क्रिय असे स्वरूपभूत शुद्ध ज्ञान मात्र उर्वरित राहते. अर्जुना, या नैष्कर्म्य भूमिकेच्या ठिकाणी म्हणजे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्वभावता कोणतीच क्रिया नाही, म्हणून त्या निर्विशेष स्वरूप स्थितीला नैष्कर्म्य असे म्हणतात. जसा वायूच्या उपाधीमुळे उत्पन्न होणाऱ्या लाटा वायू वाहण्याचा थांबल्यावर आपोआप मूळच्या समुद्र रूपाने राहतात, ते आपले मूळचे स्वरूप होऊन आपलेच ठिकाणी राहतो, म्हणजे ते वस्तुतः आपले स्वरूपच असून अज्ञानामुळे ते आपले स्वरूप नाही असा भ्रम झाला होता, तो गुरुकृपेने निवृत्त होऊन आत्मबोध होतो. तोही अज्ञान सापेक्ष असल्यामुळे अधिष्ठान रूप होतो. मग केवळ शुद्ध आत्मस्वरूपाचा असणेपणा मात्र राहतो. त्याप्रमाणे आत्मस्वरूपाचे कोणतेही कर्म होणे अशी जी स्थिती सिद्ध होते त्यालाच नैष्कर्म्य सिद्धी म्हणतात आणि हीच स्वभावता सर्व सिद्धीत मुख्य व श्रेष्ठ सिद्धी होय. देवळाच्या कामाला कळस बसणे हीच अखेरची मर्यादा होय, अथवा गंगेस समुद्रास प्राप्त होणे हीच शेवटची सीमा होय. पुढे तिचा प्रवाह संपतो किंवा सोने शुद्ध करीत असता 16वा कस लागला म्हणजे तो सोन्याचा शुद्धपणाचा शेवटचा कस असून सुवर्ण शुद्धीची परमसीमा होते. त्याप्रमाणे आपले आत्मस्वरूपाचे अज्ञान जे ज्ञान नाहीसे करते ते ज्ञानही गिळून नाहीसे होऊन जे असणे अशी जी नैष्कर्म्य स्थिती ती प्राप्त होते, त्या नैष्कर्म्य स्थितीपेक्षा इतर दुसरे या जगी काहीही प्राप्तव्य मिळविण्याचे राहतच नाही. म्हणून सर्व सिद्धीत ही परमसिद्धी होय असे म्हटले जाते.
पण जो कोणी एखादा मोठा भाग्याचा जणू केवळ ठेवाच असतो त्याला श्री गुरूंच्या कृपेची जेव्हा प्राप्ती होते तेव्हाच हीच आत्मसिद्धी त्यास प्राप्त होते. सूर्य उगवताच क्षणी जसा अंधकाराचा प्रकाशच होतो किंवा दिव्याच्या संगतीने ज्योतिष कापूर लागताच तो दिवाच होतो, अथवा मिठाचा खडा पाण्यात मिळताच क्षणी जसा जलरूपच होऊन जातो, किंवा निजलेल्या मनुष्यास जागे केले असता मिथ्या स्वप्नासह झोप नाहीशी होते, तो आपल्या जागृतीतील मूळ स्वरूपाप्रत प्राप्त होतो. तशी दैवयोगाने ज्या कोणाला श्रीगुरूंनी केलेल्या तत्वमशादी महावाक्योपदेश श्रवणाबरोबर द्वैत भेद नाहीसे बाधित होऊन वृत्ती आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होते. मग त्याला काही एक कर्म करण्याचे उरतच नाही. उरते असे कोणी म्हणावे, आकाश सर्वत्र व्यापक भरलेले असल्यामुळे त्याला इकडून तिकडे जाणे व तिकडून इकडे येणे या क्रिया घडतात काय? म्हणून ज्यास आत्मसिद्धी प्राप्त झाली आहे त्याला खरोखरच निश्चय करून काही एक कर्तव्य उरत नाही. पण ज्या मंदप्रज्ञ अधिकाऱ्यास महावाक्य श्रवणाबरोबर ज्यास जशी वस्तुस्वरूप स्थिती प्राप्त होत नाही, श्री गुरुवाक्य श्रवणानंतर मंद प्रज्ञाधिकारात जर काही असंभावना, संशय, विपर्यादी ज्ञान प्रतिबंधक दोष असतील तर त्या दोष निवारणार्थ मनन निधिध्यासन करण्यास सांगितले आहे. पण ज्याचा पूर्वाधिकार सिद्ध आहे, ज्यास संशय, विपर्यादी कोणताच ज्ञान प्रतिबंधक दोष नाही, अपततः श्रवणाने ज्याचे मन परोक्ष ज्ञान संस्कार संपन्न आहे, महावाक्यातील तत्वपदांची वृत्ती अखंडिक रस परब्रह्म याच अर्थात आहे असे ज्ञात आहे, असा उत्कृष्ट अधिकारी श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ श्री गुरुचरणांची शरणागती पत्करून श्री गुरुमुखाने तत्वमशादी महावाक्योपदेशाचा उच्चार झाल्याबरोबर कानावचनाची भेट होऊन श्रवणाची सवे सरिसाची अहम ब्रह्मास्मी कारक वृत्तीवर आरूढ होऊन, अर्थात जीव ब्रह्मैक्य ज्ञान होऊन, ब्रह्मात्मैक्य स्वरूप विषयक अज्ञान निवृत्त होऊन ब्रह्मवस्तूचा आत्मतत्वाने साक्षात्कार होऊन राहतो. पण असा वस्तुस्वरूप होणारा उत्कृष्ट अधिकारी म्हणजे असा उत्कृष्ट अधिकारी विरळाच, ही गोष्ट निराळी. पण तसा ज्याचा पूर्वाधिकार सिद्ध नसेल, ज्ञान प्रतिबंध दोष असतील, त्याने स्वकर्मरूपी अग्नीमध्ये काम्य व निषिद्ध कर्मरूपी सरपण घालून त्याद्वारा अंतःकरणातील रज व तम हे दोष अगोदर जाळले आहेत. याशिवाय पुत्र, वित्त, द्रव्य, स्वर्गादी लोक या तिन्हीच्या विषयीची कामिच्छा ज्याच्या स्वाधीन होऊन घरी जणू काय आज्ञाधारक सेवक झाला आहे, हे त्याकडून झालेले आहे. पूर्वी इंद्रियांनी अविचाराने भिन्न भिन्न उचितानुचित विषयांचे ठायी स्वैर प्रवेश केल्यामुळे ती इंद्रिये जी विटाळली होती, त्या इंद्रियांना अष्टांग योगातील प्रत्याहारूपी तीर्थात खरोखर स्नान घातले व ती ज्याने पवित्र केली आहेत. आणखी स्वधर्माच्या आचरणाने प्राप्त होणारे सर्व फल ईश्वरास अर्पण करून त्याच्या बदल्यात त्याच्याच प्रसादाने नाश न पावणारे अभंग वैराग्य बळ घेऊन वैराग्यपद अढळ केले. अशा प्रकारे आत्मसाक्षात्कार रूप जे ज्ञान, ते होण्याला जी साधने पाहिजे ती सर्व सामग्री त्याने खरोखर मिळविली आहे. तशात सद्गुरूंची गाठ पडली व त्याचप्रमाणे त्यानेही ज्ञानाविषयी विचारणा करण्याच्या बाबतीत संकोचही केला नाही. परंतु औषध घेता क्षणी तत्काळ रोगाची निवृत्ती होऊन आपले मूळचे प्रकृतीचे आरोग्य प्राप्त होते काय? अथवा प्रातःकाळी सूर्य उगवताच क्षणी मध्यान्ह काळ होतो काय? उत्तम जमीन असून पर्जन्यवृष्टी चांगली झाल्याने ओल झाली व त्यात उत्तम बीजही पेरले म्हणजे त्यास पुष्कळ पीक येते खरे, परंतु अर्जुना त्याला काही वेळ लागतो एवढेच. उत्तम सोपा मार्ग मिळाला व त्यात सुसंगतीचाही त्याला जुळूनच लाभ झाला तरी सुद्धा ज्या मुक्कामाच्या ठिकाणी आपल्यास जावायचे आहे तेथे पोचणे होईलच, तरी पण जगण्यासही काही वेळ हा लागणारच. त्याप्रमाणे वैराग्यही प्राप्त झाले, यात सद्गुरूची भेट झाली व नित्यानित्य विवेकाचा चित्तात अंकुरही फुटला, म्हणजे ज्ञानप्राप्ती करून घेण्याची ही अंतःकरणात तीव्र इच्छा निर्माण झाली. मग त्यांच्या उपदेशाने, अर्थात ब्रह्मच एकमेव सत्य आहे व त्या वाचून इतर सर्व प्रपंच भ्रांतिरूप आहे, ही अनुभूती निश्चयही दृढ केला. परंतु असे तेच परब्रह्म जे सर्व व्यापक व सर्वोत्तम श्रेष्ठ आहे, जेथे परब्रह्माच्या अनुभूतीत वस्तुतः मोक्षाचेही शब्द ही प्रयोजन नाहीसे होते. अर्जुना, जे ज्ञान आपल्या पोटात साध्य, साधक व साधन ही त्रिपुटी किंवा
जागृत आदी 3 अवस्था नाहीसे करते. अशा त्या ज्ञानालाही नाहीसे अधिष्ठान रूप करणारी जी परब्रह्म वस्तू, जेथे ऐक्याचा द्वैत सापेक्ष एकपणाही संपतो, आनंद सुखाचा लेशही सदाचाच विराम पावतो व जेथे अनात्म पदार्थ विशेष असे काही न उरता स्वरूपाने जे काही उरते असे जे परब्रह्म, त्या ब्रह्माच्या ठिकाणी ब्रह्मच होऊन ऐक्यपणाने राहणे, ते केले असता कुलश्री जशी त्याला वश न होता आपले शरीर त्याचे स्वाधीन करीत नाही, तसे तो साधक निद्रेला किंवा आळसाला वश होऊन आपले आसन ढळू देत नाही. श्रेष्ठांना दंडवत करण्याचा प्रसंग आला असता त्याच वेळी काय व त्याचे अंग भूमीला लागते. त्याखेरीज अविचाराने हवे तेव्हा भूमीवर अंग टाकून लोळत पडत नाही. शरीर निर्वाहापुरता जो हातापायांची हालचाल व उपयोग करतो, फार काय सांगावे, ज्याने अंतःकरण व बाह्य शरीर इंद्रिय आपल्या स्वाधीन ठेवले आहेत. आणि अर्जुना, जो आपल्या वृत्तीला मनाचा उमरा देखील पाहू देत नाही, अशा स्थितीत बोलणे वगैरे वाणीच्या उपलक्षणाने कर्मेंद्रियाच्या व्यापारास वाव कोठून मिळणार. ध्यान. अशा प्रकारे शरीर, वाणी व मन ही सर्व अर्थात यांच्या बाह्य प्रवृत्ती जिंकून ज्याने ध्यानाकाश आपल्या स्वाधीन करून घेतले, ज्याप्रमाणे आरसा हाती घेतला असता त्यात आपले स्वरूप प्रतिबिंब स्वच्छ पाहतो, त्याप्रमाणे गुरुवाक्योपदेशाच्या योगाने जागृत झालेल्या बोधरूप आरशाच्या ठिकाणी तो आपल्या आत्मस्वरूपाचा निश्चय पाहतो. मी ब्रह्मरूप आहे असा निश्चय करतो. तो ध्येयाचा प्रकार सांगतो, ऐक. ध्यान करणारा ध्याता आपणच स्वतःला, पण आपली जी ध्यानरूपी वृत्ती व त्यामध्ये ज्याचे ध्येय करावयाचे त्या ध्येयपणाने अर्थात ही त्रिपुटी आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणीच पाहतो. हे पंडुसुता, असे ध्यान करीत असता ध्येय, ध्यान व ध्याता या तिहींची एकरूपता होईपर्यंत ते ध्यान करावे लागते. म्हणून तो तीव्र मोक्षेच्छू आत्मज्ञान प्राप्त करून घेण्याविषयी तत्पर होतो. तो योगाभ्यासाचा पक्ष पुढे करून म्हणजे योगाची सहाय्यता घेऊन प्रवृत्त होतो. अर्जुना, गुद व शिश्न या 2 द्वाराच्या मध्यभागी जी शिवण आहे, तिचा मध्य पायाच्या टाचेने प्रथम मूळबंध करतो. अधोभाग आकुंचन करून मूळबंध, ओढ्याना बंध व जालंधर बंध असे 3 बंध देऊन आणि पानादी वायूचे भेद मोडून त्यांना एकत्रित करून अर्थात अशा प्रकारे प्राण निरोधपूर्वक कुंडली जागृत करून मध्यमा म्हणजे सुषुम्ना नाडीचा मार्ग मोकळा विकसित करून आणि आधार चक्रापासून तो आज्ञाचक्रापर्यंत या सर्व चक्रांचे भेदन करून ऊर्ध्व जातो. मग ब्रह्मरंध्रातील सहस्रदल कमलरूपी मेघापासून चांगलीच अमृतवृष्टी होऊन त्याचा तो ओघ सुषुम्ना नाडीने मूलाधार चक्रापर्यंत खाली आणून मग आज्ञाचक्र रूपी कैलास पर्वतावर नाचत फिरत असलेल्या चैतन्यरूपी भैरवाच्या खापरात भिक्षापात्रात मन व प्राण ह्यांची जणू खिचडी वाढून अशा प्रकारे हा योग साधनांचा बळकट मेळावा पुढे करून म्हणजे दृढ योगाभ्यासाचे साधन घेऊन त्याचे मागील बाजूस पोषक उपयुक्त ध्यान निश्चित सिद्ध करतो. आणखी ध्यान व योग हे दोन्ही निर्विघ्नपणे आत्मज्ञानाच्या ठिकाणी प्राप्त होण्यासाठी त्या अगोदर त्याने वैराग्यासारखा जो परममित्र जोडून ठेवलेला असतो, तो सुरुवातीपासूनच ब्रह्मस्थितीपर्यंत ज्या ज्या भूमिकेवर साधक प्राप्त होईल त्या त्या सर्व भूमिकांवर प्रतिबंधाचा नाश होण्याकरिता त्याबरोबर असतो. आपल्याला जी वस्तू पाहावयाची आहे ती दिसेपर्यंत जर दिव्याने डोळ्याची सोबत सोडली नाही तर मग ती वस्तू दिसण्यास किती बरे उशीर लागणार. त्याप्रमाणे मोक्षप्राप्ती व्हावी म्हणून मोक्षमार्गात प्रवृत्त झालेल्या साधकाची वृत्ती ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी पूर्ण विलीन होईपर्यंत जर वैराग्याची सोबत असेल तर त्याच्या मोक्षप्राप्तीस भंग वा प्रतिबंध कसला. म्हणून तो भाग्यवान पुरुष वैराग्ययुक्त होऊन ज्ञानाचा अभ्यास करून तोच आत्मलाभाला योग्य झाला. हेच रूपकाने सांगतात. असे ज्याने वैराग्याचे वज्रकवच चिलखत अंगात घातले आहे व जो राजयोग रूप घोड्यावर स्वार झाला आहे, याशिवाय जे जे दृश्य दृष्टीस पडेल त्यातील लहान मोठे इत्यादी भेद निवारण करणारी ध्यानरूपी तीक्ष्ण धारदार तलवार विवेकरूपी मुठीत बळकटपणे घेऊन आणि अशा प्रकारे सूर्य जसा अंशारांत निशंकपणे शिरतो अशा थाटाने जणू तो साधक मोक्षरूपी विजयश्रीला वरणारा होण्याकरिता जन्ममरणात्मक संसाररूपी समरांगणात निशंकपणे निघाला आहे असा जातो.